करता आता बच्चन का जूस करे वाटरमेलन जूस करे लाय कसली पळयता लाय कशी दिसता गो देवा गुड ना कसं दिसतं म्हाका आम्ही त्याची कसन करता ज्यूस करते माझी बी काढत घ्या तू बी असल्या ना काढची सांगतो सीडलेस या मात्र हंगेक दोन्ही तिन्ही असतं असं वाटतं या एक गट्टी असतं होय लायकच नव्हतं बाप्पा मा वय. काम पडेला होय बा एक उद्दाडी होतं फ्रीज असणे उद्दाडी ते पाटलेंचं कोल्ड उद्दाडी वाटरमेलन ज्यूस रेडी झाले चाट मसाला घाला का परफेक्ट शाका सीजन आहे पिल्ला रस ना लाय जाता